टेस्टी डिलाइट बाय मधुराणीमध्ये सगळ्यांचं स्वागत। आज आपल्याला मसालेदार चविष्ट असा मसाले भात बनवायचा आहे। पण हा मसाले भात काही साधा सुद्धा नाही बरं का। यामध्ये आहेत रंगीबिरंगी भाज्या, स्वादिष्ट मसाले आणि मस्त टिप्स की ज्यामुळे आपला मसाले भात एकदम खास होणार आहे। लग्नाच्या पंक्तीत आणि सणासुदीला बनवला जाणारा हा मसाले भात अगदी घरच्या घरी ताजे मसाले बनवून कसा बनवायचा ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया। आधी सुरुवात आपण तांदळापासून करूया। तांदूळ घेताना तांदूळ थोडा जुना असला की भात मस्त सुटसुटीत होतो। इथे मी 1 कप सोना मसुरी तांदूळ घेतलाय। तुम्ही याऐवजी आंबेमोर, बासमती, इंद्रायणी अशा प्रकारे कोणताही तांदूळ घेऊ शकता। हा तांदूळ 2 ते 3 पाण्यात स्वच्छ धुवून 10 ते 15 मिनिटं भिजत ठेवायचा, म्हणजे भात मस्त सुटसुटीत होतो। वैज्ञानिक दृष्टिकोनातून सांगायचं तर तांदळाचं ग्लुटेन बाहेर पडतं, ज्यामुळे तांदूळ शिजताना चिकटत नाही। तांदूळ स्वच्छ धुवून भिजत ठेवलाय तोपर्यंत भाज्या चिरून घेऊया। आजच्या मसाले भातात आपण गाजर, तोंडली, वांगी आणि फुलगोबी, बटाटा वापरणार आहोत। तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या घेऊ शकता। तोंडल्यात व्हिटॅमिन के आहे, जे हाडांना मजबूती देतं। गाजरामध्ये बीटा कॅरोटीन आहे, जे तुमच्या डोळ्यांचं आरोग्य वाढवतं। आणि वांगा तर सगळ्यांनाच माहिती आहे, स्वयंपाकघरातील राजा। वांग्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, जे तुमचं शरीर तंदुरुस्त ठेवतात। भाज्या कट करता करता आणखी एक किस्सा आठवला। आम्ही सगळ्या मैत्रिणी एका मैत्रिणीच्या लग्नाला गेलो होतो आणि आपल्या सगळ्यांना तर माहितीच आहे, लग्न समारंभातलं जेवणाचं ताट म्हटलं म्हणजे मसाले भात आलाच। आणि त्या लग्नात एवढी गर्दी होती की जेवणाच्या टेबलाच्या मागे लोक नंबर लावून उभी होती। आमची ही परिस्थिती तीच होती। पुढे काय झालं ते नंतर सांगतेच। सगळ्या भाज्या कट करून पाण्यात टाकून ठेवल्यात। इथे मी सगळ्या भाज्या थोड्या थोड्या प्रमाणात घेतल्यात। तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या कमी जास्त करू शकता। आता आपण मसाले भातासाठी ताजे खडे मसाले वापरून मसाला बनवून घेऊया। वैज्ञानिक दृष्टिकोनातून सांगायचं तर मसाल्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स गुणधर्म असतात। ह्या गरम मसाल्याने फक्त चवच नाही तर तुमचं पचन संस्थाही सुधारते। म्हणून मसाले भात म्हणजे फक्त भूक भागवत नाही तर पचन सुलभ करणारा पदार्थही आहे। इथे मी 1/3 कप सुकं खोबरं घेतलं आहे, ते भाजून घेऊया। खोबरं भाजता भाजता लग्नात पुढे काय झालं ते सांगते। त्या मैत्रिणीच्या लग्नात दुसरी मैत्रिणीही तिच्या नवऱ्याला घेऊन आली होती। ते सुद्धा आमच्या बरोबर जेवणाच्या रांगेत उभे होते। त्यांनी तर एक जोक मारला। जोक सांगायच्या आधी खोबरं भाजून झालंय, त्यात काही मसाले घालून घेऊया। 1 मोठा चमचा म्हणजे 1 टेबलस्पून धणे, 1 चमचा जिरं, 7 ते 8 काळी मिरी, 1 दालचिनीचा तुकडा, 2 लवंगा, 1 हिरवी वेलची। हे फक्त हलकं भाजून घ्यायचंय। तर मैत्रिणीच्या नवऱ्याने काय जोक मारला ते सांगते। ते म्हणाले, असं मारामारी करून जर जेवण मिळणार असेल तर मला नाही बुवा जेवायचं, आम्हाला तर हसू आवरेना। तुमच्यासोबत असं कधी झालंय का ते मला कमेंट करून नक्की सांगा। सर्व मसाले भाजून झालेत, ते मिक्सरमध्ये वाटून घेऊया। हे मसाले वाटून झालेत। असा घरी मसाला बनवून मसाले भात करून पहा, खूप मस्त टेस्ट येते। त्याचबरोबर आपण अजून एक वाटण बनवणार आहोत। त्याकरिता मिक्सरच्या भांड्यात थोडीशी कोथिंबीर, 1 इंच आलं आणि 4 हिरव्या मिरच्या याची पेस्ट करून घ्यायची। हे बघा, अशा प्रकारे पेस्ट बनवून तयार आहे। आता आपण फोडणीची तयारी करूया। आज आपण हा मसाले भात कुकरमध्ये करणार आहोत, म्हणून एकदम पटकन बनून तयार होणार आहे। कुकर गरम झालंय, त्यात 2 मोठे चमचे तेल घालूया। तेल गरम झालं की त्यात 1 दालचिनीचा तुकडा, 2 तमालपत्र आणि बनवलेलं हिरवं वाटण घालून तळून घ्यायचं। इथे मी हा मसाले भात कांदा लसूण न वापरता बनवणार आहे, म्हणून हा मसाले भात तुम्ही नैवेद्यासाठीही बनवू शकता। त्यात अर्धा चमचा हळद आणि कट केलेल्या सर्व भाज्या घालूया। त्याचबरोबर 1/3 कप मटार घालूया। भाज्या मस्त तेलात परतून घ्यायच्या। एका शास्त्रीय दृष्टिकोनातून सांगायचं तर भाज्या तळताना त्याच्या पोषक घटकांचं रूपांतर होतं आणि ते शरीरासाठी सोपं पडतं। भाज्या अशा तळून घेतल्याने त्या अधिकच चवदार होतात। त्यात 7 ते 8 काजू घालूया। थोडीशी कढीपत्त्याची पाने अशी तोडून घालायची, म्हणजे त्याचा स्वाद शेवटपर्यंत राहतो। त्याच्यात हा भिजवलेला तांदूळ घालून तांदूळ आणि सर्व भाज्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या। आता वेळ आली आहे ती खऱ्या मसाल्याची, की जो आपल्या मसाले भातातील महत्त्वाचा घटक आहे। तुमच्याकडे जर मसाला बनवायला वेळ नसेल तर तुम्ही या ठिकाणी गरम मसालाही वापरू शकता।
बनवलेला सगळा मसाला घालून मस्त परतून घ्यायचं. भाज्या आणि तांदूळ मस्त मिक्स करून झालेत. आता त्याच्यातील महत्त्वाचा घटक म्हणजे पाणी. पाणी जर योग्य प्रमाणात टाकलं नाही तर मसाले भाताऐवजी मसाले भाताची खिचडी बनून तयार होणार. म्हणून आपण इथे 1 कप तांदूळ घेतला आहे, त्याकरिता त्याच कपाने 2 कप पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यातच 1/4 कप दही घालायचं. दह्याने मसाले भाताला खूप मस्त टेस्ट येते. त्याच्यातच चवीपुरतं मीठ घालून सगळं मिसळून घ्यायचं. सगळं मिसळून झाल्यावर त्यात 1 चमचा साजूक तूप वरनं घालायचं आणि कुकरचं झाकण लावून 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्यात आणि कुकर थंड झालंय. आता झाकण उघडून बघूया. तुम्ही पाहू शकता मस्त लग्न समारंभात मिळतो तसाच मसाले भात बनून तयार आहे. आणि हो, शेवटी सांगायचं राहिलं, मैत्रिणीच्या नवऱ्याने किती सांगितलं की त्यांना जेवायचं नव्हतं, पण आम्हाला मसाले भात खायचाच होता. शेवटी आमचा नंबर लागला आणि मसाले भाताचा आस्वाद घेतलाच. तुम्ही कोणत्या लग्नाला गेला होता का? आणि अशीच जेवायला बसलेल्या व्यक्तीच्या खुर्चीच्या मागे उभं राहून जेवणासाठी आपला नंबर येण्याची वाट पाहावी लागली होती का? ते मला कमेंट करून नक्की सांगा. मसाले भात तयार आहे. त्याच्यावर ओलं खोबरं, कोथिंबीर आणि साजूक तुपाची धार. मस्त. हा मस्त मसाला भात खा आणि तुमचं पोट भरलं की मला कमेंट्समध्ये जरूर कळवा. हे बघा, आपला मसाले भात बनून तयार आहे. नक्की करून पहा आणि आस्वाद घ्या. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा आणि शेअर करा. टेस्टी डिलाइट बाय मधुराणी या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.